बातमी बालरुग्णांसाठी असलेल्या सगळ्या कफ सिरप या प्रवर्गातल्या औषधांची विक्री ही डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय करू नये असे निर्देश आता अन्न आणि औषध प्रशासनानं राज्यातल्या सर्वच किरकोळ औषध विक्रेते आणि त्यांच्या संघटनांना दिले। मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कफ सिरपमुळे भेसळयुक्त अशा स्वरूपात या सिरपमुळे झालेल्या बालमृत्यूच्या पार्श्वभूमीवर अन्न आणि औषध प्रशासनानं हे कडक निर्देश दिलेले आहेत। देशभरात कोल्ड्रिफ हे कफ सिरप ज्यामुळे अनेक बालकांचा मृत्यू झालेला लक्षात आलेला आहे, त्यामुळे आता आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली आहे। मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये या सिरपचं सेवन केल्यानंतर तब्बल 24 बालकांचा मृत्यू झालाय। या प्रकरणाची दखल घेऊन राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं 3 राज्य सरकारांना आता नोटिसा पाठवल्या आणि सर्वोच्च न्यायालयात या संदर्भात याचिका दाखल करण्यात आली आहे। अधिक माहिती घेऊयात प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं। प्रवीण, काही यातलेच बालक आहेत जे उपचार घेत आहेत नागपूरमध्ये, काय अधिक माहिती? नागपूरमध्ये जी मध्य प्रदेश मधली बालक दाखल होती त्यापैकी आतापर्यंत 14 बालकांचा मृत्यू झालेला आहे। काल एनडीटीव्ही मराठीनं ज्या पद्धतीनं या सगळ्यांचं वार्तांकन कालपर्यंत आपण जे आकडे दाखवत होतो त्यात एका बालकाचा मृत्यू झाला आणखी आणि 14 ही संख्या वाढलेली आहे। यामुळे अत्यंत धक्कादायक हे प्रकरण आहे। मुख्यमंत्री जे आहेत मध्य प्रदेशचे ते सुद्धा या संपूर्ण प्रकरणाला लक्ष ठेवून आहेत। त्यांनी उपमुख्यमंत्री जे आहेत मध्य प्रदेशचे ते सुद्धा काल नागपुरात येऊन गेले आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात त्यांनी भेट दिली। आता या संपूर्ण प्रकरणामध्ये कोल्ड्रिफ नावाचं जे सिरप आहे त्याच्या एका लॉटमध्ये अडचण आली आणि हा लॉट मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि राजस्थान या 3 राज्यात गेला होता। सुदैवानं इतर राज्यामध्ये हा लॉट गेला नाही, त्यामुळे या 3 राज्यातल्याच मुलांना याचा त्रास झालेला आहे। सर्वोच्च न्यायालयामध्ये या संपूर्ण प्रकरणामध्ये एक पिटिशन दाखल करण्यात आलेली आहे आणि सर्वोच्च न्यायालय सुद्धा या प्रकरणामध्ये आता काय सांगतं, काय आदेश देतं याकडे लक्ष लागलेलं आहे। FDA न 3-4 राज्यातल्या आता कारवाई करत या कोल्ड्रिफचा हा जो लॉट आहे याला पूर्णपणे बंदी घातली आहे आणि कोल्ड्रिफच्या संदर्भामध्ये जी फॅक्टरी आहे त्या फॅक्टरीमध्ये सुद्धा तपासणी जी आहे ती केली जाणार आहे। त्यासोबतच मानवाधिकार आयोगानं सुद्धा यात गंभीर दखल घेत नोटिसा बजावलेल्या आहे आणि अशा पद्धतीनं ज्या बालकांचा मृत्यू झालाय त्या संदर्भात मानवाधिकार आयोगानं उत्तर मागितलेलं आहे। आता या संपूर्ण प्रकरणामध्ये इतर ज्या कंपन्या आहेत ज्या कफ सिरप बनवतात त्यांच्याही संदर्भामध्ये चौकशी होणार आहे। नक्कीच सुरता, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रवीण।